श्री गुरुभ्यो नमः. नमस्कारू. हांव शीला नायक आणि ही मिगेल शिष्या कीर्ती नायक आणि ही सखी वैदेही नायक. श्री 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 संयमेंद्र तीर्थ स्वाम्याले आदेशानुसार आम्ही सकड तुमक सकळांक भक्तजनांक दिंडी नृत्य आणि दिंडी उत्सव अशीची भव्य नगर भजनाक अपोच कतिरी हांगा आयलेची आमंत्रित करचे खातीर आज आयलेची. उद्गासदवराची 13 ऑगस्ट संजवाळ 5 ಗಂಟೆಕ ಸಕ್ಕಡ ಭಕ್ತಜನಾಂಕ ಆಮಂತ್ರಿತ करताची. ದರ್ಲು ಮನುಷ್ಯನ ಕಾಸು ಜುಬ್ಬ ಮತ್ತೆ ಟೊಪ್ಪಿ आणि घळे तुळसी हार घालनेवका बैल मनुष्यन कास नेसुनेवका. शिलमाय ये दिंडी परंपरा केदार आरंभिले. दिंडी परंपरा श्री ज्ञानदेवालय आनो विठ्ठलपंत हांनी सूर केलेले. साधारण 800 वर्ष पुढे सूर केलेले. तशी त्या जोटूची पल्लक्की उत्सव म्हणून केलेले. पल्लक्की उत्सव हे संत तुकारामाले धाकले सुपुत्र नारायण बाबा हांनी सूर केलेले. सक्कड भक्तजन महाराष्ट्रात आपून लागीची सन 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 गांव आतापून शहरात आपून पंढरपुरा येवन भजन म्हणून आमगेले पुंडलिक विठ्ठला दर्शन करूक येत आशिल्लीची. तांणी तमकत येवचे आणि भजन म्हणून नृत्य करता येवचे. ताकाची तेन्ना त्या दिंडीन यात्रा म्हणून सांगून प्रारब्ध जालेली. तांणी पुराजन चंद्रभागे तीरा वचून स्नान करून प्रदक्षिण करून जय हरी विठ्ठल म्हणून सांगून देवाल नामस्मरण करून देवाला विठ्ठलाला दर्शना खातीर वत आशिल्लीची. ये दिंडी नृत्य कंच खातीर करचे. दिंडी म्हळ्यार कसर म्हळ्यार दिंडी एक वाद्य सान एक ड्रम ते भजन भक्ती गीत पुरा भक्तजन भक्ती गीत टाळ नाद म्हूण पुरा जन एक तालारी नृत्य करच्याक हाका दिंडी नृत्य म्हणटाची. आणि हे दिंडी नृत्य कसले करचें म्हळ्यार हे दिंडी नृत्य केल्यानी पुढे ऋषी मुनी पळय जप तप ज्ञान करताची तितले पुण्य दिंडी नृत्य केल्यान मेळटा. शारीरिक आणि मानसिक आत्मविश्वास वाढता. तशीची मना शांती मेळटा आणि पुरा दुःख वचून मना इच्छा पुरा इच्छा पूर्ण जाता. ब्रह्मसुखाचा आनंद मेळटा. त्या आनंद भोगता जाल्यार तुम्ही पुरा जणान काशी मठांतून 13 ऑगस्टाक सांजवाळा 5 ಗಂಟೆक येवन आमकां पुरा जनाक सामील जावका म्हणून तुमकां विनंती. आणि दिंडी नृत्य शिकूक सक्कड बायल मनुष्य आणि चरडू वेमका म्हूण सांगताची. सोमारा शुक्रवार आणि शनिवार संजवाळा 3 to 5 ते आणि आयतारा सकाळी प्रॅक्टिस आसा. आम्ही शिकयताची सक्कड बायल मनुष्य आणि चरडू एमका. तरी उडगासदवराची सोमारा शुक्रारा शनिवारा आणि 3 ते 5 ಗಂಟೆक दनपारा आणि आयतारा सकाळी 1 लेकून 12 ಗಂಟೆक आम्ही पुरा जण तुमक सगळ्यांक तुम्ही पुरा जण चेरडू बायल मनशा दरम्यान नो एज बार तुम्ही पुरा जणांनी येऊन हातून सामील जावका. आम्ही तुमका दिंडी नृत्य शिकयताची. तुम्ही दिंडी नृत्य करका आणि पुरा देवाला आशीर्वाद घेवका म्हणून सांगून विनंती.